तर आपण थोडीशी प्रस्तावना वाचली होती की उपदेशामृता या पुस्तकाचं अ, हा ग्रंथ शिला रूप गोस्वामींनी कशासाठी लिहिला त्याच्या मागची थोडीशी कथा आणि मग शिला रूप गोस्वामी आणि आपले सहा गोस्वामी कोण आहेत आणि मग त्यांनी या भूतलावरती ते का ते अवतरित झाले होते सर्वसामान्य जीवांच्या कल्याणासाठी कशा प्रकारे श्रीमती राधाराणी यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे या सर्व गोष्टींची आपण चर्चा प्रस्तावनेमध्ये केली होती. मग त्याच्यानंतर आपण आपल्या पहिल्या श्लोकाचं सुद्धा वाचन केलं होतं. मग त्याच्या आधी आणखी थोडीशी चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या आपण प्रस्तावनेमध्ये चर्चा केलेल्या. मग त्याच्यामध्ये होतं की गो स्वामी या शब्दाचा अर्थ. गो आणि स्वामी. गो म्हणजे काय आणि स्वामी म्हणजे काय? तर आपण थोडीशी चर्चा करूया या सगळ्याची आणि मग आपण आपल्या पुन्हा एकदा पहिल्या श्लोकाचं अध्ययन सुरुवात करूया. तर तुम्ही आपल्या चॅटबॉक्समध्ये लिहू शकता किंवा अनम्यूट होऊन सांगू शकता. तर कोणाला आठवतंय का गोस्वामी या शब्दाचा अर्थ काय आहे? गो म्हणजे इंद्रिया आठवतंय आणि कोणाला? स्वामी कोणी म्हणजे सांगू शकतं गोस्वामी या शब्दाचा अर्थ काय? तुम्ही हँड रेज करू शकता किंवा सांगू सुद्धा शकता. हरे कृष्णा. सर्व एक इंद्रियांना मिनिट मला पाहू द्या. नियंत्रित केले हरे करणे. कृष्ण नाही. हरे कृष्ण सर्वांना. ऐकू येतोय हरे माझा कृष्ण आवाज? हो माताजी येतो. हरे कृष्ण माताजी. ठीक आहे, चालेल. गो म्हणजे इंद्रिय आणि स्वामी म्हणजे त्यांना नियंत्रित करणारा. मग गोस्वामी म्हणजे जो आपल्या इंद्रियांना नियंत्रित करू शकतो त्यांना गोस्वामी असं म्हणतात. मग गोस्वामी झाल्याशिवाय मनुष्य या कृष्ण भावनेच्या मार्गावरती वाटचाल करू शकत नाही. मग आता त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे आपण आपल्या सहा गोस्वामींबद्दल चर्चा केली होती. तर तुम्हाला आठवते का ह्या सहा गोस्वामी कोण आहेत? कोणी नावं सांगू शकता का की आपली सहा गोस्वामी कोण आहेत? ऍटलिस्ट तुम्ही ट्राय करू शकता किंवा चॅटबॉक्समध्ये लिहू शकता. एखादं नाव कोणाला आठवते या पुस्तकाचे जे लेखक आहेत किंवा सॉरी ज्यांनी आपल्याला या उपदेशामृता या ग्रंथाची सर्वसामान्य जीवांना उपलब्धी करून दिलेली आहे ते सुद्धा आपल्या सहा गोस्वामींमध्ये आहेत. एक मिनिट पाहूया. माताजी रूप बोलो. गोस्वामी. खूप छान. आणि आणखी कोण? आपले सहा गोस्वामी आहेत. खूप छान माताजी, धन्यवाद. सनातन गोस्वामी एकदम बरोबर. आणखी माताजी बोलो मी. कोणी सांगू शकतं? अनम्यूट होऊन तुम्ही सांगू शकता किंवा चॅटबॉक्समध्ये लिहू शकता. आपण थोडीशी चर्चा करूया आणि मग आपण पुढच्या अध्ययनाला सुरुवात करूया. रूप गोस्वामी, सनातन शिला रूप गोस्वामी, गोस्वामी, शिला सनातन गोस्वामी यांच्याबद्दल आता माताजींनी सांगितलेलं आहे. मग त्याच्यानंतर रघुनाथ प्रिया भट. गोस्वामी, आठवतं कोणाला? शिला रूपा गोस्वामी, सनातन गोस्वामी, रघुनाथ भट, जीवा गोस्वामी, गोपाल भट, दास रघुनाथ. तर हे आपले सहा रघुनाथ गोस्वामी स्वामी. आहेत. आणि मग रूपा गोस्वामींनी कोणत्या इतर पुस्तकांची अ, रचना केली होती किंवा सर्वसामान्य जीवांना उपलब्ध करून दिलं होतं हे कोणाला आठवते का? उपदेशामृता या ग्रंथाची रचना तर त्यांनी केलीच होती, पण आणखी इतर कोणत्या तरी ग्रंथांची सुद्धा त्यांनी रचना केली होती ज्याची चर्चा आपण केली होती. मग ज्याच्यामध्ये येतं भक्ती रसामृत सिंधू, विदग्ध माधव आणि ललित माधव. अशा ग्रंथांची रचना त्यांनी सर्वसामान्य भक्तांच्या कल्याणासाठी केलेली होती. तर ही झाली आपली प्रस्तावनेची चर्चा. आणि मग आपले मला वाटतं जेव्हा आणखी एक किंवा दोन श्लोक होईल त्याच्यानंतर मी तुम्हाला असाइनमेंटची क्वेश्चन्स देईन. मग तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता. आणि तसंच आपल्या लेवल 3चे क्विज सुद्धा अवेलेबल आहेत आपल्या वेबसाईटवरती. मग तुमचं रजिस्ट्रेशन तर ऑलरेडी झालेलंच आहे कारण तुम्ही लेवल 1 आणि लेवल 3चे क्विज केलेले आहेत. मग तुम्ही लेवल 3ला जसं आता रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिथे तुम्ही ओपन करून आपल्या वेबसाईटवरती टेम्पलच्या लेवल 3चे क्विज ओपन करू शकता आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे जे
प्रस्तावनेचं आणि श्लोका 1 श्लोका 2 त्या सगळ्यांचे क्विज तिथे उपलब्ध आहेत आणि तुम्ही ते सुद्धा सॉल्व करू शकता. हरे कृष्णा रचना माताजी, तुम्ही हँड रेज केलाय, काही बोलायचं आहे तुम्हाला? माताजी, ते जे प्रश्न उत्तर आहेत ते मल्टिपल आन्सर्स मध्येच आहेत ना? आणि हिंदीमध्ये आहेत ते. एक मिनिट मी तुम्हाला, हो, तुमचा आवाज येत नाहीये माताजी, एक मिनिट मला हॅलो. बघू दे. हा हा, आता येतोय माताजी. हा, हरे कृष्ण माताजी. माताजी, ते प्रश्न उत्तर आहेत जसे आम्ही हम्म. आधी सोडवले होते की एक हम्म. क्वेश्चन आणि त्याचे 4 आन्सर्स म्हणजे मल्टिपल्स मध्ये. हम्म. तर त्याच्यामध्ये आता ते हिंदीमध्ये आन्सर्स येत आहेत, म्हणजे हिंदीमध्ये क्वेश्चन्स येतात सगळे. मराठीमध्ये नाही येत का? माताजी म्हणाले होते की नाही मराठीमध्ये सेट केलेलं आहे म्हणून. नाही नाही आलं मॅम. माताजी, मी आता पाहिलं मगाशीच, तर हा हा. हिंदीमध्ये दिसतात ते. ओके, चालेल, मी बघून मी तुम्हाला पुन्हा पुढच्या आपल्या बुधवारच्या क्लासमध्ये सांगेन मग मी. ओके, धन्यवाद माताजी. धन्यवाद. माताजी हा, बोला ना माताजी. माताजी ती लिंक मला आली नाही ना, ती प्रश्नपत्रिकेची क्विजची. ठीक आहे, मी पुन्हा शोधते, मी शोधेन की लेवल 3 ची लिंक कुठून, क्वेश्चन कुठे ओपन होतात, तर मी पाठवेन ती लिंक मग. हो माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, चालेल, आपण सुरुवात करूया मग. मग आपला त्याच्यानंतर आपण रूपा गोस्वामींनी सर्वसामान्य भक्तांना काय मार्गदर्शन केलेलं आहे. मग कृष्ण भावनेच्या या मार्गावरती जर आपल्याला वाटचाल करायची असेल तर मनुष्याने कोणत्या गोष्टींचं पालन करायला हवं आणि कोणत्या गोष्टींचा आवेग त्यांनी सहन करायला हवा, कोणत्या 6 गोष्टी भक्तीच्या मार्गावरती प्रगती करून देतात आणि कोणत्या 6 गोष्टी भक्तीच्या मार्गावरती अधोगती करून घेतात, या सगळ्यांचं मार्गदर्शन आपण या श्लोकांच्या माध्यमातून घेणार आहोत. मग पहिल्या श्लोकामध्ये आपण आपल्या इंद्रियांच्या किंवा आपल्या कोणत्या गोष्टींचा आवेग सहन केल्यानं मनुष्य या जगभरामध्ये शिष्य स्वीकारू शकतो. म्हणजेच उत्तम गुरुचं उदाहरण, एक कोण उत्तम गुरु बनू शकतं आणि शिष्य स्वीकारण्यास पात्र होतं, त्यांच्याबद्दलची माहिती आपण या पहिल्या श्लोकामध्ये घेणार आहोत. मग आपला पहिला श्लोक होता, वाचो वेगम मनसः क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान वेगान यो विषहेथ धीरः सर्वमपि मां पृथिवीं सशिष्यात. मग याच्यामध्ये आपण पाहिलं होतं, जो या वाणीचा आवेग, मनाचा आवेग, क्रोध आणि मग जिभेचा आवेग, उदराचा आवेग आणि जननेंद्रियाचा आवेग सहन करू शकतो, तो या सर्व जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र होतो. मग त्याच्यामध्ये आपण प्रायश्चित्त म्हणजे काय आणि मग त्याचं भागवताचा संदर्भ शिला प्रभुपादांनी आपल्याला तात्पर्यामध्ये दिलेला होता. आणि मग त्याच्यामधून लोकांना जेव्हा आपल्या इंद्रियांवरती कंट्रोल करता येत नाही किंवा इंद्रियांचा आवेग सहन करता येत नाही, मग तेव्हा ते कशा प्रकारे वागतात आणि मग प्रायश्चित्त करतात. मग त्या प्रायश्चित्ताला खरं प्रायश्चित्त काय आहे आणि लोक प्रायश्चित्त करून पुन्हा पुन्हा ती चूक करतात, तेव्हा अशा प्रायश्चित्ताला काहीच उपयोग नाही. मग त्याच्यासाठी आपण अनेक उदाहरणांची चर्चा केली होती. मग शिला प्रभुपादांनी दिलेली इथे महत्त्वाची उदाहरणं, चोराचं एक उदाहरण, मग त्याच्यानंतर ख्रिश्चन व्यक्ती जेव्हा चर्चमध्ये जातो, आपल्या आठवड्याभराच्या झालेल्या पापांची चुकींची माहिती मागतो, तिथे माफी मागतो रविवारी, आणि सोमवारी पुन्हा तो चुका करण्यास मोकळा होतो. मग त्याच्यानंतर तिसरं उदाहरण सुद्धा शिला प्रभुपादांनी आपल्याला दिलेलं होतं, ज्याच्यामध्ये आपण कुंजरहा शौचवत, हत्तीचं उदाहरण पाहिलं होतं की स्वच्छ होण्यासाठी हत्ती पाण्यामध्ये जातो आणि पुन्हा जेव्हा पाण्याच्या बाहेर येतो, पुन्हा तो माती त्याच्या अंगावर चिटकते किंवा मातीमध्ये तो पुन्हा अ, अ, त्याला काय म्हणतात, अशुद्ध होतो, त्याचं शरीर पुन्हा अशुद्ध होतं. मग या सगळ्या गोष्टींचा संदर्भ घेऊन आपण आपल्या कलियुगामधल्या या आयुष्यामध्ये कशा प्रकारे आपण वागणूक केली पाहिजे आणि मग जो भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करत नाही, तो मनुष्य कशा प्रकारे इथे
वागतो आणि मग कशा प्रकारे पुन्हा पुन्हा त्याच चुका करतो याच्याबद्दल आपण चर्चा केली होती. मग जिथे अ, हत्तीचं उदाहरण दिलेलं खरं शिला प्रभुपदांनी कुंजरा हा शौचवध, पण तो कशासाठी दिला? मग जर भक्तीच्या मार्गामध्ये प्रगती करायची असेल तर अंतर्बाह्य शुचिर्भूतपणा कशा प्रकारे महत्वाचा आहे याची चर्चा आपण भगवद्गीतेच्या अध्ययनामध्ये केली होती. मग मनुष्याचं मन, शरीर शुद्ध, मन तर शुद्ध असायलाच हवं, शरीर सुद्धा शुद्ध असायला हवं. मग त्याचं कारण काय? मग त्याचं भगवद्गीतेचं अध्ययन करताना आपण अतिशय विस्तारित चर्चा केली होती, डिटेलमध्ये चर्चा केली होती की मनुष्य जेव्हा सुदृढ राहतो, निरोगी राहतो, तेव्हाच तो आपलं भगवंतांचं नामस्मरण, आपली कर्म आणि कर्तव्य पूर्ण करत कृष्ण भावनेच्या मार्गावरती वाटचाल करू शकतो. मग ही अंतर्बाह्य शुचिभूतपणा कशा प्रकारे महत्वाचा आहे हे पाहिलं. मग हत्तीचं उदाहरण पाहिलं. मग तेव्हा पाहिलं की अशा अनेक लोकांना पाहतो की एक छोटा सॉरी म्हटलं म्हणून त्याचा अर्थ सॉरीचा प्रायश्चित्त आहे असा नव्हे, तर ते पुन्हा तीच चूक करण्यास ते मोकळे होतात असा त्यांचा विचार असतो. आणि त्याच्यामुळे कशा प्रकारे ते नेहमी त्यांची अधोगती होत राहते. सत्वगुणातून रजोगुणामध्ये, रजोगुणामधून तमोगुणामध्ये त्यांची अधोगती होते. आणि अशा प्रायश्चित्ताला काहीच अर्थ नाही, अशी संपूर्ण चर्चा आपण या वाचनामध्ये केली होती. तर आता आपण पुढचं वाचन करूया इथून. हा, वास्तविक प्रायश्चित्त म्हणजे वास्तविक ज्ञानाची प्राप्ती होय आणि याकरिता एक आदर्श विधी आहे. आरोग्यविषयक नियमांचे पालन केल्याने मनुष्य आजारी पडत नाही. मनुष्याने आपले मूळचे ज्ञान पुनरुज्जीवन करण्याकरिता काही विशिष्ट तत्वांचे प्रशिक्षण घेणे आवश्यक असते. मग अशा नियमित जीवनाला तपस्या असं म्हटलं जातं. मग तपस्या, मनोनिग्रह, इंद्रिय संयम, दान देणे, सत्य, स्वच्छता आणि योगासनांचा अभ्यास इत्यादी गोष्टींद्वारे मनुष्याला वास्तविक ज्ञानाची अथवा कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकते. तथापि शुद्ध भक्तांचा सत्संग लाभण्या इतपत जर एखादा मनुष्य भाग्यवान असेल तर तो योगाभ्यासाद्वारे मनोनिग्रह करण्याच्या सर्व पद्धतींच्या पलीकडे जाऊ शकतो. त्याने केवळ अवैध स्त्री संग निषेध, मांसाहार निषेध, नशा निषेध आणि द्यूत निषेध या कृष्ण भावनेच्या नियामक तत्वांचं पालन केलं पाहिजे आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवत सेवेमध्ये संलग्न झालं पाहिजे. श्रील रूप गोस्वामींनी या सहज सुलभ पद्धतीची शिफारस केली आहे. हरे कृष्ण. तर मग आता इथे या प्रायश्चित्ताच्या मार्गावरून कशा प्रकारे बाजूला येऊन मनुष्याने खरी तपस्या केली पाहिजे, त्यांनी कशा प्रकारे आपल्या इंद्रियांचा आवेग सहन केला पाहिजे, हे इथे शिला प्रभुपाद इथे या पॅराग्राफमध्ये आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. मग आपण आताच चर्चा केली की शरीर स्वच्छ ठेवणं का गरजेचं आहे. भक्ती जेवढी गरजेची आहे तेवढीच अंतर्बाह्य शुचिभूतपणा हा सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा आहे. मन स्वच्छ असणं तर गरजेचं आहेच, पण शरीर सुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे. ते कशासाठी? जेव्हा आपण आरोग्य विषयांच्या नियमांचं पालन करतो तेव्हा मनुष्य आजारी पडत नाही. आणि आजारी जेव्हा तो पडत नाही, जेव्हा तो सुदृढ राहतो, मग तेव्हाच तो ज्ञान पुनरुज्जीवन करण्यासाठी काही विशिष्ट तत्वांचं पालन त्यांनी केलं पाहिजे. मग जेव्हा तो आजारी पडत नाही तेव्हा तो आपली कर्म कर्तव्य सुद्धा पूर्ण करू शकतो आणि भगवत भक्ती सुद्धा करू शकतो, कृष्ण भावनेच्या मार्गावरती वाटचाल करू शकतो. मग सोपी गोष्ट, जर आपण निरोगी नसलो तर आपण सगळ्या गोष्टी करू शकत नाही. आणि मग मनुष्य, जसं आपण प्रायश्चित्ताचं बद्दल, वास्तविक प्रायश्चित्त काय आहे आणि हे अभक्ताचं प्रायश्चित्त कशा प्रकारचं असतं याची चर्चा केली होती. मग तेव्हा तो एक्सक्युजेस देतो की मी थकलेलो आहे किंवा माझ्या घरातली कामच इतकी असतात, मला जॉब आहे, मला हे आणि ते आहे, अशा अनेक गोष्टींची कारणं तो सांगू शकतो. मग
परंतु जो खरा मनुष्य असतो, खरा भगवत भक्त असतो, तो अशी कारणं सांगत नाही. कारण तो भगवत भक्ती बरोबरच स्वतःचं आरोग्य सुद्धा निरोगी ठेवत असतो आणि आपली कर्म आणि कर्तव्य पूर्ण करत तो भगवत भक्ती करत असतो. मग आपल्या कृष्ण भावनेमध्ये आपण अशा अनेक महान भक्त शिला प्रभुपादांचे अनुयायी किंवा अनेक भक्त आपल्या आजूबाजूच्या उदाहरणामध्ये सुद्धा आपण पाहतो की जे मोठमोठ्या पदावर कार्यरत असताना सुद्धा भक्तीचा प्रचार करतात, कृष्ण भावनेचा प्रचार करतात आणि आपलं कार्य पार पाडत ते आपली भक्ती सुद्धा त्यांची सुरळीत सुरू असते. मग इतकंच कशाला किंवा आपल्याच ग्रुपमध्ये आपण पाहतो की आपल्या इस्कॉन मँगलोरच्या जो सकाळचा भागवतमचा क्लास असतो तो कधी कधी प्रेम जो 15 मिनिटाचा असतो भागवतमचा क्लास 5:45 ते 6 पर्यंतचा तो प्रेमकिशोरी दास माताजी घेतात. त्या माताजी मला वाटतं US की UK मध्ये राहतात. त्या पेडिट्रिशियन आहेत, खूप मोठ्या मुलांच्या डॉक्टर आहेत त्या आणि खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या कार्यरत आहेत. आणि तरीसुद्धा त्या संध्याकाळी घरी आपलं पूर्ण घर सांभाळतात, हॉस्पिटलची कामं सर्जरी सांभाळतात आणि मग त्याच्यानंतर घरी येऊन त्या क्लासेससुद्धा घेतात. त्यांच्याकडे रात्र असते जेव्हा आपल्याकडे सकाळ असते. मग तरीसुद्धा ते त्या त्या भागवतमचा क्लास घेऊन मग त्या आपली उरलेली कार्य परत पूर्ण करून त्या झोपतात. मग त्याच्यानंतर अशी अनेक उदाहरणं मी सुद्धा इथे पाहिलेली आहेत की आमच्या इथे इस्कॉन मेलबर्नमध्ये एक सिनियर डिवोटी आहेत ज्यांनी शिला प्रभुपादांकडून वयाच्या 7व्या वर्षी दीक्षा घेतली होती. आणि ते प्रभूजी बेंगॉली आहेत, पण ते इथे सेटल झालेले आहेत आणि इथे ऑस्ट्रेलियामध्ये ते नामवंत डॉक्टर होते आणि आत्ताच रिसेंटली त्यांनी रिटायरमेंट पण घेतली होती. आपलं आपलं म्हणजे हॉस्पिटलला जायचं, आपल्या डॉक्टर म्हणून आपल्या जबाबदाऱ्या पार पडायच्या आणि त्याच वेळेस कृष्ण भावनेमध्ये सुद्धा प्रगती करायची, लोकांना प्रोत्साहन करायचं कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी किंवा क्लासेस घ्यायच्या, कीर्तन करायच्या, या सगळ्या गोष्टी सुद्धा ते करू शकत होते. कशामुळे तर त्यांनी आपलं आरोग्य सुद्धा सांभाळलं होतं. जेव्हा मनुष्य सुदृढ असतो तेव्हा तो आपली भक्ती सुद्धा करू शकतो आणि आपली विहित कर्तव्य सुद्धा पूर्ण करू शकतो. मग जेव्हा तो सुदृढ राहून आपली विहित कर्तव्य पूर्ण करतो आणि भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी मात्र त्याला अशा तपस्या असलेलं जीवन फॉलो करावं लागतं. मग त्याच्यामध्ये काय येतं, आपल्या मनावरती नियंत्रण ठेवणं, इंद्रियांवरती नियंत्रण ठेवणं, दान देणं, सत्य आणि स्वच्छता, या योगासनांचा अभ्यास करण्याने मनुष्याला वास्तविक ज्ञानाची म्हणजेच कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकते. मग जिथं आपण पाहिलं आता भगवद्गीतेचं अध्ययन करताना आपण अनेक वेळा पाहिलं की मनाला नियंत्रित करणं किती महत्वाचं आहे. मग भगवंत स्वतः सांगतात की मन हे खूप चंचल हा मनाहा, मन खूप चंचल आहे आणि या झाडावरून त्या झाडावर ते माकडासारखं उड्या मारतं. निश्चितच या मनाला कंट्रोल करणं अतिशय अवघड आहे, पण अशा या चंचल मनाला कशा प्रकारे कंट्रोलमध्ये करता येईल याचं सुद्धा मार्गदर्शन भगवंतांनी आपल्याला गीतेमध्ये केलेलं आहे. मग त्याच्यानंतर इंद्रियावरती संयम. मग याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी येतात. इंद्रियावरती संयम या कलियुगामध्ये आपल्याला फॉलो करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी असतात. मग कोणी असा आपला मोबाईल पकडला आपण आणि असा स्क्रोल करत जे बसलो, कसे 2 तास संपले आपल्याला समजत नाही. मग इथेच येतं आधीच्या युगामधल्या इंद्रिय संयमाच्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि कलियुगामध्ये असलेल्या आपण ज्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये प्रॅक्टिकल समस्यांना सामोरे जातात सर्वसामान्य जीव, त्या गोष्टी वेगळ्या असतात. मग याच्यामध्ये येतात इंद्रिय संयम मध्ये, जसं आपण पाहिलं वेळ आपण कसा वाया घालवतो. मग त्याच्यानंतर आपण पाहत बसलोय, मग त्याच्यामध्ये आपले कान, आपले डोळे, आपली बुद्धी आपण सर्व त्या रील्समध्ये ठेवली आहे आणि आयुष्य पूर्ण त्या रील्समध्येच जाते. मग त्याचा अर्थ असा नाही की आपण भगवंतांच्या विषयीच्या रील्स पाहतोय म्हणून ते कृष्ण भावनेमधली कार्य झाली असं नाही. जेव्हा आपण एखाद्या भगवंतांच्या महान भक्तांचं कार्य
भक्तांचं लेक्चर ऐकतो त्याच्यामध्ये, तेव्हा आपण त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग कृष्ण भावनेमध्ये आज करतोय असं होतो. पण ते सुद्धा कधी, जेव्हा आपण आपली कार्य पूर्ण संपवलेली आहेत, आपली कर्तव्य, आपली विहित कर्म आपण पूर्ण केलेली आहेत, आपलं चॅन्टिंग संपलेलं आहे, भगवंतांच्या विग्रह सेवा, त्यांच्या चरणकमलांची सेवा संपलेली आहे, तेव्हा आपण बसून त्याच्यामध्ये पाहू शकतो. ते सुद्धा काही आपण जेव्हा लेक्चर्स ऐकतो किंवा आपण आपलं वाचन करतो, तेव्हा त्या डिजिटल गॅजेट्सचा, अत्याधुनिक अत्याधुनिक गॅजेट्सचा उपयोग आपण कृष्ण भावनेमध्ये करतो असा होतो. अन्यथा आपण त्याच्यामध्ये आपला वेळ घालवतो. मग ही एकच छोटी गोष्ट झाली. मग अशा अनेक सवयींची चर्चा आपण भगवद्गीतेमध्ये केली होती. मग तिथे आपण पाहिलं की मनुष्य स्वतःच्या सुखासाठी, स्वतःच्या स्वत्वासाठी किंवा स्वतःच्या स्वामित्वासाठी तो इतरांना त्रास देतो आणि त्याची ती हॉबी असते. आणि तो स्वतः आनंदी होण्यासाठी इतर जीवाला कोणत्याही लेवलपर्यंत तो त्रास देऊ शकतो. मग अशा सर्व गोष्टींमधून बाहेर पडणं म्हणजे त्याला तपस्या, या कलियुगामध्ये तरी या सर्व गोष्टींवरती कंट्रोल मिळवणं म्हणजे त्याला तपस्याच म्हटलं जातं. मग जो मनुष्य आपली सर्व विहित कर्तव्य आणि कर्म पूर्ण करून भगवत भावनेमध्ये, कृष्ण भावनेमध्ये आपलं जीवन व्यतीत करतोय, तो नक्कीच या कलियुगामध्ये हे प्रॅक्टिकल आयुष्य जगताना सुद्धा तो एक तपस्याच करत आहे असं आपण म्हणू शकतो. मग त्याच्यामध्ये दान देणं, सत्य आणि स्वच्छता या सुद्धा गोष्टी येतात. मग दान देणं ही का महत्वाची गोष्ट आहे, ईशोपनिषदमध्ये आपण पाहणार आहोत की दान देणं का महत्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण पाहतो की आपण किती शिल प्रभुपादांनी सुद्धा अनेक वेळा आपल्याला याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपल्या वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये सुद्धा या गोष्टीचं नमूद केलेलं आहे की अनावश्यक धनसंचय आपण करू नये. आपण ईशोपनिषदमध्ये या गोष्टी आणखी विस्तारितरित्या शिकणार आहोत की अनावश्यक धनसंचय केल्याने कशा प्रकारे आपली अधोगती होऊ शकते. मग आपल्याला आवश्यक तेवढ्या गोष्टी प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येक जीवित व्यक्ती जीवित प्रत्येक जीव, चर किंवा अचर जीव असो, त्याच्या वाट्याला हवं तेवढं अन्न आणि हवं तेवढ्या सगळ्याच गोष्टी जगण्यासाठी आवश्यक असलेल्या भगवंतांनी प्रत्येकाच्या वाट्याचं त्याला दिलेलं आहे. मग आपल्या वाट्याचं घेऊन झाल्यानंतर आपण अनावश्यक संचय न करता त्याचा दान सुद्धा दिलं पाहिजे. आणि मग सत्याच्या मार्गावरती वाटचाल केली पाहिजे. आणि स्वच्छतेबद्दल सुद्धा आपण चर्चा केली. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी योगासनांचा अभ्यास. मग जेव्हा मनुष्य या सर्व गोष्टींचं पालन करतो, तेव्हा नक्कीच तो वास्तविक ज्ञानाची त्याला प्राप्ती होते आणि कृष्ण भावनेमध्ये तो प्रगती करू शकतो. मग त्याच्यानंतर येतं शिला प्रभुपादांनी सांगितलेले कोणत्या 4 गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात आधी येतं अवैध स्त्री संघ त्याला टाळलं पाहिजे, मांसाहार हा टाळला पाहिजे, नशा हा टाळला पाहिजे. मग इंटॉक्सिफिकेशन, मग त्याच्यामध्ये आपण चहा, कॉफी अशा कॅफेनयुक्त पदार्थांचं सुद्धा सेवन टाळलं पाहिजे. आणि अल्कोहोल ज्याला म्हणतं आपण, नशायुक्त पदार्थ त्यांचा सुद्धा निषेध. मग अल्कोहोल, सिगरेट या सगळ्याच गोष्टी ज्याच्यामध्ये निकोटीन असतं, या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर द्यूत निषेध म्हणजेच गॅम्बलिंग, सट्टा बाजार ज्याला आपण म्हणतो, या सर्व गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. तेव्हाच आपण कृष्ण भावनेच्या या मार्गावरती वाटचाल करू शकतो. आणि कृष्ण भावनेच्या मार्गावरती जर वाटचाल करायची असेल तर या 4 नियामक तत्वांचं पालन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच शिलारूप गोस्वामींनी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवत सेवेमध्ये संलग्न झालं पाहिजे. आणि मग त्याच्या नंतर आपण कशा प्रकारे भक्तीमध्ये आपली वाटचाल केली पाहिजे याची शिफारस इथे शिलारूप गोस्वामींनी केलेली आहे. मग त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहोत वाचो वेगम मनसः क्रोध वेगम. मग वाचो म्हणजे वाणीचा आवेग. मग कशा प्रकारे
या कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी वाणीचा आवेग सहन करणं ही महत्वाची गोष्ट आहे. फक्त भक्तीच्या मार्गावरतीच प्रगती करण्यासाठी नव्हे, तर जेव्हा आपण आता विस्तारित वाचन करूया तेव्हा आपण समजू शकतो की आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा जेव्हा आपण आवश्यक तेवढंच बोलू भग आणि जे बोलतोय ते कृष्ण भावनेमध्ये, या जी गोष्ट भगवंतांनी दिलेली आहे, ज्या इंद्रियांचा उपयोग आपण करतोय, त्या इंद्रियांचा उपयोग आपण जेव्हा या इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांच्या संतुष्टीसाठी करतो, तेव्हा कशा प्रकारे आपण आपली लाईफ पॉझिटिव्हली घेऊ शकतो, या सगळ्याची चर्चा आपण इथे करूया. आणि मग या वाणीचा आवेग ही जी व्यर्थ निरर्थक बडबड असते, त्याच्याने आपण कशी आपली अधोगती करू शकतो. आणि जर फक्त या जिभेला या वाणीचा आवेग या वाणीचा आवेग जेव्हा आपण सहन करतो, म्हणजेच आपली वाणी जेव्हा आपल्या ताब्यात येते, तिचा उपयोग आपण पॉझिटिव्हली कृष्ण भावनेमध्ये कसा करू शकतो, त्याचं मार्गदर्शन इथे आपण घेणार आहोत. तर मनुष्याने सर्वप्रथम आपली वाणी नियंत्रित केली पाहिजे. आपल्यापैकी प्रत्येकात बोलण्याची शक्ती आहे आणि संधी मिळताच आपण बोलायला प्रारंभ करतो. जर आपण कृष्ण भावाने संबंधी बोलत नसलो तर सर्व प्रकारच्या निरर्थक गोष्टींविषयी बोलतो. शेतातील बेडूक डराव डराव करून बोलतो. त्याचप्रमाणे जीभ असणारा प्रत्येक जण जरी निरर्थक बडबड करायची असली तरी बोलण्याची इच्छा करतो. तथापि बेडकाचे ओरडणे केवळ सापालाच निमंत्रण देते. जरी बेडकाचे ओरडणे मृत्यूला निमंत्रण देत असले तरी सुद्धा त्याचे ओरडणे सुरूच असते. भौतिकवादी मनुष्यांच्या आणि मायावादी तत्वज्ञानांच्या बोलण्याची तुलना बेडकाच्या ओरडण्याशी करता येईल. ते नेहमी अर्थहीन बडबड करीत असतात व अशा रीतीने मृत्यूच्या जबड्यात पडण्याकरिता मृत्यूला आमंत्रित करीत असतात. तरीही मायावादी तत्वज्ञानांना वाटते त्याप्रमाणे वाणी संयमित करणे म्हणजे मौन व्रत धारण करणे नव्हे. काही काळाकरिता मौन व्रत सहाय्यकारक ठरू शकते, पण अखेरीस ते निष्फळच होते. श्रील रूप गोस्वामींनी निर्देशित केलेला संयमित वाणीचा अर्थ म्हणजे कृष्ण कथा करणे होय. अर्थात भगवान श्रीकृष्णांचे गुणगान करणे होय. जिभेद्वारे भगवंतांच्या नाम, रूप, गुण आणि लीलांचे महिमा गान करता येते. कृष्ण कथेचा प्रचारक हा सदैव मृत्यूच्या पाशातून मुक्त असतो. वाणीच्या आवेगाचे संयमन करण्याचे हे महत्व आहे. मग आता पुढे आपण मनाचं नियंत्रण पुढे वाचूया, पण आता त्याच्या आधी थोडीशी चर्चा. मग इथे आपण काय बघतोय, शिला प्रभुपादांनी आपल्याला कशाचं मार्गदर्शन केलेलं आहे, किंवा शिला रूप गोस्वामी आपल्याला काय सांगू इच्छितात. मग त्यांनी असं तर सांगितलं नाही, वाणीचा आवेग सहन करा म्हणजे मौनव्रत धारण करा, कंटिन्यू मौनव्रतामध्ये राहायचं, किंवा कधीच काहीच बोलायचं नाही असा त्याचा अर्थ होत नाही. मग अ, शिला प्रभुपादांनी आपल्याला एक सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे, एक उपमा दिलेली आहे, बेडकाची उपमा. मग ती अत्यंत महत्वाची आहे. जसं कुंजरह शौचवत स्वच्छ राहण्यासाठी प्रायश्चित्तासाठी त्या हत्तीचं उदाहरण सगळ्यात महत्वाचं आहे, नेहमी लक्षात ठेवण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे अ, वाणीचा आवेग सहन करण्यासाठी या बेडकाचं उदाहरण जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे. मग जेव्हा बेडूक हा निरर्थक डराव करत असतो, मग मी इथे आहे असं सांगून तो आपल्या मृत्यूलाच आमंत्रण देत असतो. मग त्याच्या आवाजाच्या दिशेने वाटचाल करून साप येऊन त्याचा अंत करतो किंवा त्याला गिळंकृत करून टाकतो. मग हे उदाहरण शिला प्रभुपादांनी आपल्याला का दिलं आहे? जर याचा गहन विचार केला, याचा उपयोग आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये काय आहे, कशाला हा बेडूक आणि साप आणि आपलं रोजचं प्रॅक्टिकल आयुष्य, याचं काय याचा काय अर्थ आहे, जर याची आपण गहन चर्चा केली किंवा विचार केला, तर आपण विचार म्हणजे आपण एक मला असं वाटतं किंवा शेअर करावं असं वाटतं की जेव्हा आपण निरर्थक बडबड करतो आता, तेव्हा म्हणजे आपण बसलो, संध्याकाळच्या गप्पा सुरू झाल्या, सकाळच्या गप्पा सुरू झाल्या, मग त्याच्यानंतर आपण त्याला काय म्हणतो की एकमेकांबद्दल वाईट गोष्टी बोलतो किंवा निरर्थक बडबड इकडच्या तिकडच्या गोष्टी, मग या सगळ्यांमध्ये आपण आपला वेळ वाया घालवतो. मग
हे एक प्रॅक्टिकल आहे. याच्यावरती अनेक रिसर्च पेपर्स सुद्धा पब्लिश झालेले आहेत. तुम्ही किंवा त्या रिसर्च स्टडीजच्या व्हिडिओज, केस स्टडीजच्या व्हिडिओ सुद्धा युट्यूबवर असतात. जर तुम्हाला सायंटिफिकली ही गोष्ट, कोणाला असं वाटतं की हो वेदांमध्ये नमूद केलेलं आहे म्हणून आपण गप्पा मारणं थोडीच थांबवायला पाहिजे, मग त्याचं सायंटिफिक कारण काय आहे? प्रत्येक गोष्टीला सायन्सनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना प्रूव्ह केलेलं आहे. आपण ज्या गोष्टी, ज्या लोकांसोबत राहतो, ज्या गोष्टी बोलतो, त्याचाच विचार आपल्या डोक्यावरती होत असतो. आपल्या मनामध्ये त्याचे विचार सुरू असतात. आपल्या बुद्धीमध्ये मग जे आपल्या दोन, एक कॉन्शियस आणि अनकॉन्शियस माइंड असतं. मग कॉन्शियस माइंडमध्ये सुद्धा आणि अनकॉन्शियस माइंडमध्ये सुद्धा या गोष्टी घर करतात. मग जेव्हा आपण बसलेलो असतो तेव्हा पुन्हा आपण त्याचा विचार करतो, त्याच्यावरून आपण रिॲक्ट करतो. आपल्या मनामध्ये त्या गोष्टी घर करून राहतात. आणि मग त्यांनी असं म्हटलं होतं, मला असं कळालं, किंवा अशा झाल्या. मग जेव्हा आपण अशा गोष्टी विचार करतो किंवा त्यांची चर्चा करतो, त्याचा उपयोग, त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती, आपल्या आरोग्यावरती सुद्धा होतो. मग आपण जेव्हा आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करून, आपण जेव्हा आपल्या बोलण्याचा उपयोग फक्त भगवंतांविषयी बोलण्यासाठी करतो, भगवंतांचं नामस्मरण करण्यासाठी करतो, आणि ही प्रॅक्टिकली प्रूव्ह झालेली गोष्ट आहे. जेव्हा आपण नामस्मरण करतो, आपला पूर्ण वेळ आपण पॉझिटिव्ह गोष्टी बोलण्यामध्ये करतो. मग जेव्हा आपण भक्तांशी संघ करतो तेव्हाच आपण पॉझिटिव्ह गोष्टी बोलण्यामध्ये करतो. मग याची चर्चा सुद्धा आपण आपल्या क्लासमध्ये अनेक वेळा केलेली आहे, की समजा जर आपल्याला आपला आपले खूप मित्रमैत्रिणी असतात, खूप मोठा सर्कल असतो, वेगवेगळ्या सर्कल्स असतात. मग कुठे आपले कॉलनीमधले फ्रेंड्स वेगळे असतात, ऑफिसमधले फ्रेंड्स वेगळे, शाळा कॉलेजचे फ्रेंड्स वेगळे, किंवा शेजारचे वेगळे. मग असे वेगवेगळे नातेवाईक वेगळे, वेगवेगळे फ्रेंड्स असतात. मग त्याच्यामध्ये जर कोणी आपला, असे सुद्धा असतात की जो अ, भगवत भक्त असतात, आणि काही असतात ते अभक्त असतात, भगवंतांना मानत नाहीत. मग तुम्ही थोडे दिवस अभक्ताशी मैत्री करून पहा, किंवा एखादा आता तुम्ही प्रॅक्टिकल सुद्धा करू शकता. आपला क्लास संपल्यावर फोन लावा आणि आपल्या एक जो मंदिरात जात नाही किंवा नामस्मरण करत नाही अशा भक्ताला फोन लावा. मग तो विचारणार विकेंडला काय केलं, कुठे पार्टी केली, कुठली मूवी पाहिली, या सर्व गोष्टींची चर्चा होते. मग जेव्हा तुम्ही दुसरा हा फोन ठेवा आणि दुसरा फोन करा आपल्या भक्ताला, भक्त असलेल्या मित्राला, मग तेव्हा तो तुम्हाला पहिल्यांदा विचारेल, संडेच्या कीर्तनाला तू गेला होतास का? भक्तिवृक्षा अटेंड केली होती का सॅटर्डेची? किंवा मोस्टली जे वर्किंग असतात ते रोज जमत नसेल तर ॲटलिस्ट विकेंडला तरी मंगल आरती अटेंड करतात. मग तू या विकेंडची मंगल आरती अटेंड केली होती का? मग संडे फीस्टला, संडेच्या गौर आरतीला गेला होता का? असे प्रश्न विचारतात. मग तुझी भक्ती कुठेपर्यंत आली, म्हणजे तुझं वाचन कुठेपर्यंत आलं? तू मागच्या वेळेस हे भगवत शिलप्रपदांचं हे पुस्तक वाचत होतास, आता कुठलं वाचतोय? भागवतांचं वाचन कुठेपर्यंत आलं? अशा गोष्टी एक भक्त विचारतो. मग हाच फरक असतो. मग जो आपण बोलतो मग त्याच्यामधून, आणि ही गोष्ट सुद्धा असते, आपण ज्यांच्या सहवासात राहतोय, ज्यांच्या सोबत बोलतोय, त्यांच्या ज्या व्हायब्रेशन्स असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात. आणि ही गोष्ट सुद्धा सायन्सने प्रूव्ह केलेली आहे. मग समजा आपण पॉझिटिव्ह, मग का आपण मंदिरात जातो? मग घर तर, देव तर आपल्या घरात पण असतो, पण मंदिरात गेल्याने तिथे का अ, भगवंतांचं रूप पाहून आपल्याला शांती तर मिळतेच, पण तिथे जमलेल्या इतर अनेक हजारो भक्तांचं जे नामस्मरण असतं, त्यांच्या ज्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात, त्या सर्वांमुळे आपल्याला जी शांती मिळते ती वेगळी असते. हरे कृष्ण प्रभूजी. मग त्याच्यामुळे का तर त्यांच्या मुखामधून आलेला जो हरिनाम असतो, त्यांचे जे व्हायब्रेशन्स असतात, भगवंतांसाठीचं त्यांचं जे प्रेम असतं, मग ते त्यांच्या भोवती असतं. त्यासोबतच भगवंतांचा आशीर्वाद समोर असतो. आणि मग त्या सगळ्या ज्या व्हायब्रेशनमध्ये आपण जेव्हा जातो, तेव्हा त्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्सचा उपयोग आपल्या सुद्धा, मग आपण असे अनेक क्लासेस पाहतो, ऑरा क्लिनिंग, आणि काय म्हणतात त्याला अजून, चक्रा बॅलन्सिंग, या सगळ्या पाहतो. मग या सगळ्या तुम्हाला अशा गोष्टी करण्यापेक्षा जेव्हा आपण भक्तांचा संघ करतो,
मुखातून भगवत नाम काढतो तेव्हा नक्कीच आपला ऑरा क्लीन होतो, चक्रा बॅलन्स होतात आणि भगवत भक्तांच्या सहवासाने आपला ऑरा नेहमी भगवत भक्तीमध्येच राहतो. आणि कोणाला या गोष्टीवर विश्वास नसेल तर नक्कीच आपण या गोष्टी ट्राय करून पाहायला हव्या. मग जेव्हा एक दिवस असा घालवून बघा की आपण असा कोणत्याच प्रॅक्टिकल गोष्टींबद्दल बोलायचं नाही. मग आपण फक्त भगवंतांच्या विषयी नाम आपल्या ज्या गरजेच्या आहेत त्या तर आपण बोलू शकतो, पण निरर्थक फोन करून इकडच्या तिकडच्या गोष्टी जेव्हा आपण आपल्याला काहीच चर्चा करायची गरज नाही, त्या चर्चा करणं जेव्हा आपण टाळतो, मग रात्री आपण आपल्या दिवसाचं जर जेव्हा अनालिसिस करतो तेव्हा आपल्याला समजतं एक प्रकारची वेगळी शांती आपल्याला असते, कुठलंच टेन्शन नाही आणि कुठलाच विचार नाही. ज्या निरर्थक आपल्या मनामध्ये येत असतात, ज्या निरर्थक गोष्टींचा आपण विचार करत असतो, त्या सर्वांपासून आपण हळूहळू दूर व्हायला लागतो. आणि खरंच म्हणजे मी या गोष्टी सगळ्या प्रॅक्टिकली अनुभव केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी एक अशी दिनचर्या सेट केली की जिथे आपण अशा निरर्थक गोष्टींपासून दूरच राहायला हवं. जर तुम्हाला एक गंमत म्हणून जरी करून बघायचं असेल तर तुम्ही करून पाहू शकता की जेव्हा आपण आपल्या वाणीवरती नियंत्रण ठेवतो तेव्हा समोरचा जरी आपण अशा अनेक प्रसंगांना सामोरे जातो की जिथे समोरची व्यक्ती निरर्थक बडबड करत असते. मग त्यात ते जे कॉन्फिडन्स असतं किंवा तो जो आपल्या वाणीवरचा कंट्रोल असतो तिथं समजा आपण सुद्धा तशीच निरर्थक बडबड केली तर तो कॉन्व्हर्सेशन वाढत जाऊन किंवा कुठल्या तरी दुसऱ्याच दिशेला पोहोचतो. मग ते कोणतंही कॉन्व्हर्सेशन असो, जेव्हा समोरची व्यक्ती निरर्थक बडबड करत आहे, आवाज वाढवत आहे, तेव्हा आपण आपल्या वाणीवरती कसा कंट्रोल ठेवू शकतो तो तर अशा प्रकारे जेव्हा आपण या गोष्टी आपल्या लाईफमध्ये प्रॅक्टिस करतो तेव्हा जरी समोर कुठेही हिटेड कॉन्व्हर्सेशन जरी होत असेल तरी आपण तिथे ठिकाणी जेव्हा शांत उभं राहू शकतो, शांतपणाने उत्तर देऊ शकतो, त्याचा अर्थ असा की आपण आपल्या वाणीवरती नियंत्रण करायला शिकत आहोत. आणि भगवंतांच्या आशीर्वादाने, भगवंतांच्या नामस्मरणाने आपल्याला त्यांचा आशीर्वाद म्हणून ही गोष्ट आपण ज्या अनेक गोष्टींचा आवेग सहन करायला हवा त्याच्यामधली एक गोष्ट आपण वाणीचा आवेग सहन करायला शिकत आहोत असा त्याचा अर्थ होतो. आणि तेव्हाच आपण या मायेच्या भवबंधनातून जे पुस्तकात शिकतोय नेहमी, भगवद्गीतेमध्ये वाचतोय नेहमी, आपल्या प्रमाणित आचार्यांकडून ऐकतोय की वाणीचा आवेग सहन करायला हवा म्हणजे काय, ती गोष्ट आपण स्वतः अनुभवू शकतो. आणि मग तेव्हा आपण किती वेळ निरर्थक बडबडमध्ये वेस्ट जाते आणि त्या वेळेचा आपण सदुपयोग कसा करू शकतो या सर्व गोष्टी आपण करू शकतो. मग इथे जे सांगितलेलं आहे शिला प्रभुपादांनी, वाणीचा आवेग सहन करणं म्हणजे मौन व्रत धारण करणं असं नव्हे. कोणताच व्यक्ती आयुष्यभर मौन व्रत धारण करून कधीच राहू शकत नाही. बोलावं तर आपल्याला लागतंच. मग परंतु आपण जे बोलतोय त्याच्यावरती आपला कंट्रोल आहे का, आणि योग्य शब्द योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी आपण वापरतोय का, याचा जेव्हा आपल्याला रिअलायझेशन होतं तेव्हा नक्कीच आपण आपल्या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करू शकतो. आणि या सर्व गोष्टी आपल्याला फक्त भगवंतांचा आशीर्वाद, वैष्णवांचा संघ आणि गुरूंचा आशीर्वाद जेव्हा प्राप्त होतो, आपण जेव्हा गुरूंचं मार्गदर्शनाखाली आपण आपलं जीवन व्यतीत करतो तेव्हा नक्कीच आपण या सर्व गोष्टींचं पालन करू शकतो. मग जसं मी लाईफस्टाईलचं सांगितलं, मग जेव्हा आपण भक्ताशी संग केला तर भक्त जर आपला मित्र बनला, तो जर आपल्याला आला आपल्या घरी, तो विकेंडला आपल्याला कुठल्या पबमध्ये घेऊन जाणार नाही, कुठल्या रेस्टॉरंटमध्ये आपण जाऊ विकेंड सेलिब्रेट करू असं कधीच आपल्याला तो सल्ला देणार नाही. तो आपल्याला संध्याकाळच्या गौरा आरतीला घेऊन जाईल. कीर्तनामध्ये आपण भगवंतांच्या आनंदासाठी आपण दिलेल्या आपल्या अवयवांचा उपयोग भगवंतांच्या आनंदासाठी कीर्तनामध्ये नाचून, कीर्तनामध्ये टाळ्या वाजवून, भगवंतांचं ते सुंदर रूप पाहून आणि संडे फीस्टचा आनंद घेऊन आपण आपला वीकेंड साजरा करू, अशा गोष्टींची सवय तो आपल्याला लावतो. मग आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये कसा फरक पडतो, वैष्णवांचा संघ जर आपल्यासोबत असेल, ते आपण स्वतः प्रॅक्टिकली त्याचा अनुभव घेऊन पाहू शकतो.
तर आतापर्यंतच्या वाचनामध्ये आपण वाणीचा आवेग सहन करणं का महत्त्वाचं आहे आणि कशा प्रकारे त्याच्यातून आपण वाचू शकतो. मग सगळ्यात शेवटची एक वाक्य आपण जिथे पाहतो, शिला प्रभुपादांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे, या वाणीचा उपयोग जेव्हा आपण कृष्ण कथेचा प्रचारक म्हणून भगवंतांविषयीचा प्रचार करण्यासाठी जेव्हा करतो, तेव्हा तो जीव, तो भक्त सदैव मृत्यूच्या पाशातून मुक्त असतो. आणि अशा प्रकारे हेच वाणीच्या आवेगाचे संयमन करण्याचं महत्त्व आहे. तर याच्याबद्दल कुणाला काही शंका असेल, काही विचारायचं असेल, तर तुम्ही नंतर शेवटी आपला क्लास संपल्यावर विचारू शकता आणि आपण तेव्हा आणखी चर्चा करूया. मग आता पुढे आपण वाचूया की वाणीचा आवेग झाला. मग वाणीनंतर पुढचा शब्द येतो मन. वाचो वेगम मनसः क्रोध वेगम. मनाचा आवेग आणि क्रोधाचा आवेग. मग आता त्यापैकी आपण मनाचा आवेगाबद्दल वाचन करूया. मनुष्य जेव्हा श्रीकृष्णांच्या चरणकमलांवर आपले मन स्थिर करू शकतो, तेव्हा मनोवेग अर्थात मनाची चंचलता किंवा अस्वस्थता नियंत्रित होते. चैतन्य चरितामृतात मध्यलीला 22.31 म्हटले आहे की कृष्ण सूर्य सम माया हय अंधकार यहा कृष्णतः नाही माया र अधिकार. कृष्ण सूर्यासमान आहेत. कृष्ण सूर्यसम आणि माया हय अंधकार, माया ही अंधकाराप्रमाणे आहे. यहा कृष्णतः, ज्याप्रमाणे सूर्याच्या उपस्थितीत अंधकाराचा प्रश्न उद्भवत नाही, नाही मायार अधिकार, त्याचप्रमाणे ह्या कृष्णतः नाही मायार अधिकार, त्याचप्रमाणे जेव्हा मनात भगवंतांची उपस्थिती असेल तर मायेच्या प्रभावामुळे मन प्रक्षुब्ध होण्याचा प्रश्नच नसतो. मग आता एक छोटीची गोष्ट, जर आपण आपल्या डब्यामध्ये आपल्याला हवं त्या गोष्टी जर भरून ठेवल्या आधीच, तर त्याच्यामध्ये आपण डब्याचा आकार हा एवढाच असतो, त्याच्यामध्ये आपण आणखी गोष्टी फिल करू शकतच नाही. मग तसंच आपला मन जो आहे, त्या मनातली संपूर्ण जागा जर आपण भगवंतांना देऊन दिली, तर मग त्याच्यामध्ये मायेचा प्रभाव, माया एंटरच करू शकत नाही किंवा कुठल्याच वाईट गोष्टी सुद्धा एंटर करू शकत नाही. मग जसं एखाद्या रूममध्ये सूर्याचा भरपूर प्रकाश येतोय, त्याच्या उपस्थितीमध्ये आपण जर बाहेर गेलो तरी सुद्धा आकाशामध्ये किंवा बाहेर घरामध्ये सुद्धा भरपूर उजेड असतो. मग रात्रीचा जो अंधकार असतो, तसा अंधकार आपण आणूच शकत नाही, कारण सूर्याची तेवढी ताकदच तेवढी आहे. सकाळी आपण रात्रीचा इफेक्ट आणूच शकत नाही. मग त्याच्यासाठी अनेक आपल्याला सायंटिफिक गोष्टी कराव्या लागतात. खोली काळ्या कापडाने बंद केली तरी सुद्धा कुठून तरी सूर्याची किरणं ही प्रवेश करतच असतात. मग त्याचप्रमाणे जर आपण भगवंतांना आपल्या मनामध्ये स्थान दिलं आणि आपलं मन पूर्ण भगवंतमय करून टाकलं, भगवंतांच्या विचारांनी आपलं मन भरून टाकलं, तर नक्कीच आपलं मन हे चंचल मन जे आहे, देव भगवंतांच्या चरणकमळांवरती स्थित होतं आणि ते इतरत्र फिरत नाही आणि त्या मनाला आपण कंट्रोल करू शकतो. मग या सर्व भौतिक विचारांकडे दुर्लक्ष करण्याची योग पद्धती ही सहाय्यक ठरू शकत नाही. मग योग सॉरी आपण ध्यान योग या अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की अष्टांग योगाच्या पद्धतीद्वारे भगवंतांच्या चरणकमळांवरती कसं स्थित होता येतं. मग त्याच्यासाठी एकांतच ठिकाणी जाऊन कुशगवतावर कातडी अंतरून, मग त्याच्यानंतर ताठ अवस्थेमध्ये बसून नासिकेच्या अग्रावरती आपलं लक्ष केंद्रित करून डोळे अर्ध मिटलेल्या अवस्थेमध्ये श्वासावरती नियंत्रण करून मग आपल्याला भगवंतांचं नामस्मरण करावं लागतं. मग तेव्हा कुठे आपण या अष्टांग योगाच्या पद्धतीमध्ये योग शिडी ही चढत शेवटी भक्ती मार्गापर्यंतच अग्रेसर होतात. परंतु आत्ताच्या या कलियुगामध्ये आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये आपण जॉब सोडून कुठे जंगलात जायचं आणि जंगलामध्ये मग आपण कुठे लक्ष केंद्रित करणार.
मग या सगळ्या गोष्टी आणि मग त्याच्यानंतर प्रश्न येतो मनावरती, पहिल्यांदा श्वासावरती नियंत्रण मिळवल्यावरती मग नंतर मनावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रश्न. आणि मग त्याच्यासाठी अनेक वर्ष लागतात आणि आपल्या अनेक असंख्य वेळ त्याच्यासाठी द्यावा लागतो. जंगलामध्ये कुठे जायचं, जंगल कुठे आहेत आता, मग जंगल कुठे शोधायचं. मग या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली आता पॉसिबल नाही आहेत. मग प्रॅक्टिकली या कलियुगामध्ये आपण काय करू शकतो, तर हरे कृष्णा महामंत्राचं नामस्मरण, भगवंतांच्या चरणकमलांवरती आपलं ध्यान केंद्रित करणं, भक्तांचा सहवास, या सर्वांमुळे आपण आपल्या मनावरती कंट्रोल ठेवू शकतो. मग भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये सुद्धा याची पुष्टी केलेली आहे. चंचलः मनः कृष्ण, अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, मन हे खूप चंचल आहे. मग याच्यावरती कसं बरं मी नियंत्रण ठेवावं. मग तेव्हा भगवंत सांगतात की प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्याकडे आपण जायला हवं. त्यांना भगवंतांविषयीचे प्रश्न विचारायला हवे, त्यांच्या चरणकमळांची सेवा करायला हवी, गुरूंच्या चरणकमळांची. आणि मग कुठे, जेव्हा हे सर्व करून आपण भगवंतांचं नामस्मरण करतो, भगवंतांच्या भक्तांसोबत आपला संघ ठेवतो, तेव्हा नक्कीच आपण या चंचल मनाला सुद्धा आपल्या वशमध्ये करू शकतो. मग हेच आपण आपल्या या भागामध्ये पाहिलं की आता वाणीचा आवेग पाहिला आपण, आणि मग त्याच्यानंतर या मनाला सुद्धा कसं कंट्रोल करता येईल आपण हे पाहिलं. मग आता प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन, प्रॅक्टिकली जेव्हा आपण याचा विचार करतो, खरंच लहान मूल असू दे किंवा मोठी व्यक्ती असू दे, एका क्षणात मन हजारो किलोमीटरपर्यंतचा प्रवास करतं, इथून कुठेही पोहोचतो, कुठेही कोणताही विचार कोणत्याही क्षणी मनात येऊ शकतो. मग या सगळ्या विचारांना कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं, मग ही एकच पद्धती आहे. एकतर आहे आपल्या वेदांमध्ये नमूद केलेली अष्टांग योगाची पद्धती फॉलो करणं. समजा आपण अष्टांग योगाची पद्धती फॉलो करू शकलो नाही, तर काय करायचं, पर भगवंतांचं नामस्मरण करायचं आणि मग फक्त त्याच्यामुळेच गुरूंची सेवा करायची, त्यांच्या चरणकमळांवरती शरण जायचं आणि मग त्यांना भगवंतांविषयीचे प्रश्न विचारायचे. आणि मग नक्कीच आपण या मनाला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. आणि या प्रॅक्टिकल लाईफमध्ये सुद्धा, या कलियुगामध्ये सुद्धा भगवंतांचं नामस्मरण करून आपण एक तपस्वी बनू शकतो. मग कसं, जसं आपण भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये आपण चर्चा केली होती की हे हे प्रॅक्टिकल लाईफ, हे कलियुगामधलं जीवन जगत असताना सुद्धा मनुष्य मुक्त होतो, या सर्व भवबंधनामधून मुक्त होतो, मायेच्या बंधनामधून मुक्त होतो. आणि त्याच्यावरती ऊन वारा पाऊस, यश अपयश, अपमान, सत्कार, आदरातिथ्य, या सर्वांचा काहीच फरक पडत नाही. सर्व स्थितीमध्ये तो समभाव राखतो आणि परम आनंदाची, परम शांतीची तो प्राप्ती करतो. मग ज्या क्षणी आपण आपल्या वाणीवर आणि मनावर नियंत्रण ठेवू, त्याच वेळी आपण या परम शांतीचा अनुभव आपण घ्यायला लागतो. आणि अशाच प्रकारे आपण आपल्या चॅन्टिंग सुद्धा वाढवू शकतो, आपल्या कृष्ण भावनेच्या मार्गामध्ये सुद्धा प्रगती करू शकतो. मग आता त्याच्यानंतर वाचो वेगम मनसा क्रोध वेगम. मग वाणीचा आवेग आपण पाहिला, मनाचा आवेग पाहिला. मग आता क्रोधाचा आवेग. क्रोध कंट्रोल करता येतं का, तर ते कशा प्रकारे, त्याचे उपयोग काय, आणि मग नाही कंट्रोल केलं तर आपण कशा प्रकारे आपलं पतन होऊ शकतं, ते आता आपण वाचूया. याचप्रमाणे क्रोधाचेही नियंत्रण करता येते. आपण क्रोध पूर्णपणे नष्ट करू शकत नाही, पण भगवंतांची किंवा भगवत भक्तांची निंदा करणाऱ्यांवर जर आपण क्रोधित झालो, तर कृष्ण भावनेत आपण क्रोधाचे नियंत्रण करतो. नित्यानंद प्रभूंची निंदा करणाऱ्या आणि त्यांना मारहाण करणाऱ्या जगाई आणि मधाई नावाच्या दुष्ट बांधूंवर श्री चैतन्य महाप्रभू क्रुद्ध झाले. श्री चैतन्य महाप्रभू आपल्या शिक्षाष्टकमध्ये लिहितात की तृणादपि सुनीचैन तरोरपि सहिष्णुना. मनुष्याने तृणापेक्षाही नम्र आणि वृक्षापेक्षाही सहनशील झाले पाहिजे. यावर कोणी विचारेल की महाप्रभूंनी क्रोध का प्रदर्शित केला. मुद्दा असा आहे की मनुष्याने स्वतःचे होणारे सर्व प्रकारचे अपमान सहन करण्यास तयार असले पाहिजे, परंतु जेव्हा श्रीकृष्णांची किंवा विशुद्ध कृष्ण भक्तांची निंदा केली जाते, तेव्हा जो खरा भक्त असतो तो क्रोधित होतो.
व अपराध्यावर अग्निप्रमाणे तुटून पडतो. क्रोध पूर्णपणे नष्ट करणे शक्य नाही, परंतु त्याचा योग्य रीतीने उपयोग करता येतो. हनुमानाने क्रोधित होऊनच लंका दहन केले, परंतु तरीही श्रीरामांचा महान भक्त म्हणून त्याची पूजा केली जाते. याचाच अर्थ असा आहे की हनुमंताने योग्य रीतीने क्रोधाचा उपयोग केला. या बाबतीत अर्जुनाचेही उदाहरण देता येते. अर्जुनाला युद्ध करण्याची इच्छा नव्हती, परंतु श्रीकृष्णांनी त्याचा क्रोध उत्तेजित केला. ते म्हणाले, तुला युद्ध केलेच पाहिजे. क्रोधाशिवाय युद्ध करणे शक्य नाही. तरीही क्रोध जेव्हा भगवत सेवेत नियुक्त केला जातो, तेव्हा तो नियंत्रित करता येतो. मग अतिशय सुंदर असं का श्रीला रूप गोस्वामींनी नवोदित भक्तांसाठी उपदेशामृत या ग्रंथाचं लेखन केलं, तर हे आपण इथे पाहू शकतो. मग पुढे त्यांनीच लेखन केलेल्या भक्तिरसामृत सिंधूमध्ये सुद्धा आपण पाहतो. मग याचं आपल्याला तुमच्या मनात त्याच्यानंतर अनेक प्रश्न आले असतील. मग क्रोध केव्हा करावा, कसा करावा, कोणावर करावा? मग जर भगवत भक्त क्रोध करत असेल तर त्यांनी कोणत्या नियमांचं पालन करावं? त्याची जी विस्तारित चर्चा आहे ती सुद्धा, त्याचं मार्गदर्शन सुद्धा शिलारूप गोस्वामींनी केलेलं आहे. मग ते आपण भक्तिरसामृत सिंधूमध्ये त्याचा अभ्यास करणार आहोत. मग इथे एक सिंपल गोष्ट, ज्याप्रमाणे निरर्थक बडबड आपल्या कृष्ण भावनेमध्ये, आपल्या चॅन्टिंगमध्ये बाधा आणू शकते, ज्याप्रमाणे मन नियंत्रित नसेल तर आपल्या चॅन्टिंगमध्ये अडथळा येतो, आपण अटेंटिव्ह चॅन्टिंग करू शकत नाही, आणि ते सुद्धा एक 10 अपराधांपैकी एक आहे. जर आपण चॅन्टिंगमध्ये आपलं लक्ष नसलं तर आपण एक प्रकारचा अपराधच करतोय. त्याचप्रमाणे क्रोध हा सुद्धा, मग जिथं आपण म्हटलं जातं की क्रोधाला मनुष्याचा शत्रू असं म्हटलं जातं. मग जेव्हा आपण क्रोधावरती नियंत्रण करत नाही, तेव्हा तो आपण अनेक त्याच्यावरती डॉक्टरांचे सुद्धा आपण रिसर्च पेपर्स पाहतो, अनेक सायंटिफिक रिसर्च पेपर्स पाहतो. जेव्हा मनुष्य स्वतःचा क्रोध आवरू शकत नाही, तो क्रोधित होऊन, हनुमानाने क्रोधित होऊन लंका दहन केली होती. पण सर्वसामान्य मनुष्य या कलियुगामध्ये जेव्हा क्रोधित होतो, तो स्वतःचं आयुष्यच दहन करतो त्याच्यामध्ये. कारण सर्वतोपरी त्याचंच आरोग्य पणाला लागलेलं असतं. तो क्रोधित होतो, तो चिडतो, मग त्याचा परिणाम त्याच्या मनावरती, त्याच्या बुद्धीवरती होतो, आणि त्याच्या प्रकारे तो त्याचं आयुष्य खालावतं, त्याच्यामुळे त्याचं आरोग्य खालावतं. आणि मग तो अशीच त्याला क्रोधित होण्याची सवय लागली की त्याचा बीपी सुद्धा वाढतो. मग त्याला अनेक आरोग्यविषयक गोष्टी, त्याच्या आरोग्याच्या तक्रारी, त्याच्यामध्ये त्याला सामोरे जावं लागतं आरोग्याच्या तक्रारींना. मग जेव्हा मनुष्य या क्रोधावरती नियंत्रण करतो, तेव्हा तो नक्कीच आपल्या कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो. मग आता याचा अर्थ भगवंतांनी आपल्याला कधीच क्रोध करायचा नाही असं सांगितलं आहे का? नाही. तर आपल्या पुराणांमध्ये सुद्धा अशी अनेक उदाहरणं दिलेली आहेत, जिथे एखाद्या भक्ताने आपला क्रोध व्यक्त केलेला आहे. खुद्द चैतन्य महाप्रभूंनी आपला क्रोध व्यक्त केलेला आहे. तो केव्हा? तर जेव्हा एखाद्या भगवत भक्ताचा अपमान होत असेल, जेव्हा भगवंतांचा जिथे अपमान होत असेल, तेव्हा भगवंतांच्या महान भक्तांनी सुद्धा आपला क्रोध व्यक्त केलेला होता. आणि हनुमंताने असा क्रोध जरी व्यक्त केलेला असला तरी सुद्धा हनुमंतांची गणना ही भगवंतांच्या महान भक्तांमध्ये होते. जेव्हा महान भक्तांची उदाहरणं येतात, तेव्हा हनुमंतांचंच नाव आधी समोर येतं. अर्जुनाला सुद्धा दया येत होती, त्याला क्रोध येत नव्हता. भगवंतांनी स्वतः त्याला उत्तेजित केलं युद्ध करण्यासाठी. कारण तिथे अर्जुनाचं जे कर्म आणि कर्तव्य, त्याची जी विहित कर्तव्य होती ती महत्वाची होती. आणि समजा त्यांनी आपली विहित कर्तव्य, तो क्षत्रिय होता आणि तो युद्ध नाही केलं, तर त्याचे काय दुष्परिणाम समाजावरती होऊ शकतात, याचं सुद्धा मार्गदर्शन भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे. मग समजा अर्जुनाने युद्ध नाही केलं, तो क्रोधित नाही झाला, तर त्यांनी आपली विहित कर्तव्य सोडली असती. मग जिथे आपल्या विहित कर्तव्यांचा प्रश्न येतो, तेव्हा
नक्कीच मनुष्य क्रोधित होऊ शकतो आणि त्यांनी केलेलं प्रत्येक कार्य भगवंतांनी स्वतः सांगितलं की तुझी कर्म मला अर्पण कर आणि असं समज की तू माझ्यासाठी युद्ध लढतोयस आणि तेव्हा नक्कीच तू या युद्धामध्ये विजयी होशील किंवा तू तुझे विहित कर्तव्य पूर्ण कर. मग तू युद्ध लढ फक्त, मग त्याचा परिणाम काहीही होऊ शकतो. तू युद्ध हरलास तरी सुद्धा तुला स्वर्गप्राप्ती होईल आणि तू जिंकलास तरी सुद्धा तू या पृथ्वीचा सम्राट बनशील. मग अशा प्रकारे जेव्हा आपण आपलं प्रत्येक कार्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतो तेव्हा नक्कीच भगवंत आपल्याला स्वतः मार्ग दाखवतात. मग इथे क्रोध हा महत्वाचा आहे म्हणून भगवंतांनी अर्जुनाला उत्तेजित केलं, क्रोधित केलं की त्यांनी हे युद्ध लढावं म्हणून. मग जिथे आपण पाहतो, मग जेव्हा आपल्या सैन्याचा सीमेवरती लढणाऱ्या सैन्याचा प्रश्न येतो तेव्हा तो समोरचा जरी शत्रू पक्षामध्ये असलेला शत्रू असला, तो एक मनुष्य असला तरी सुद्धा तेव्हा त्याची जी विहित कर्तव्य आहेत, तो एक सैनिक आहे, बॉर्डरवरती लढणारा तो एक सैनिक आहे, त्याच्या हातामध्ये बंदूक आहे आणि त्या क्षणी एका जीवाची हत्या मी कशी करू असं तो माघारी घेऊ शकत नाही. कारण संपूर्ण देशाची सुरक्षेची जबाबदारी ही त्याच्या खांद्यावरती असते, त्याच्या त्या बंदुकीमध्ये असते आणि त्याचं जे विहित कर्तव्य आहे, त्याचं जे कर्म आहे, तो एक सैनिक आहे आपल्या देशाचा आणि त्याला युद्ध हे करावंच लागणार. म्हणून जेव्हा तो क्रोधाने युद्ध करतो आणि आपल्या देशाचं संरक्षण करतो, हे त्याचं विहित कर्तव्य आहे. हे कलयुगामधले एक उदाहरण की जिथे मनुष्य क्रोधित होऊ शकतो. मग अशी अनेक असंख्य उदाहरणं आपल्या वेदांमध्ये आणि उपनिषदांमध्ये आढळतात की जिथे योग्य वेळी आपण क्रोधित झालेलं हे करेक्ट असतं, पण तो क्रोध आपण कशा प्रकारे उपयोग करायचा याचं सुद्धा मार्गदर्शन आपण इथे पाहतो. की समजा मनुष्य विनाकारण क्रोधित झाला तर तो आपल्या भक्तीमध्ये, आपल्या चॅन्टिंगमध्ये, आपल्या कृष्ण भावनेमध्ये त्याची अधोगती होऊ शकते. म्हणून क्रोधाचा उपयोग हा मनुष्याने योग्य वेळी, योग्य ठिकाण, योग्य वेळ पाहून जिथे गरज आहे तिथेच, आणि त्याच्याने आपल्या भक्तीमध्ये काय फायदा होणार आहे आणि आपल्या वेदांमध्ये याच्याबद्दल काय लिहिलेलं आहे या सगळ्यांचा विचार करायला हवा. त्याच्याही आधी सर्व भक्तांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे की तृणादपि सुनिचैन तरोरपि सहिष्णुनाम. खुद्द चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्याने तृणापेक्षा, गवतापेक्षाही नम्र असायला हवं आणि वृक्षापेक्षाही जास्त सहनशील असायला हवं. या शीलतेचा अंत केव्हा होऊ शकतो, किंवा जेव्हा भगवंतांचा अपमान होत असेल, भगवंतांच्या महान भक्तांचा अपमान होत असेल, तेव्हा मनुष्याने, त्याला क्रोध येत असेल तेव्हा कशा प्रकारे वागायला हवं याची विस्तारित चर्चा तर आपण करणार आहोत भक्ती रसामृत सिंधूमध्ये. पण त्यापेक्षाही आधी ही गोष्ट आपण नेहमी याचं वाचन करतो, हा महत्त्वाचा श्लोक आपण इथे आज अभ्यास केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण क्रोधाचं नियंत्रण केल्याने आपण आपल्या भक्तीच्या मार्गावर नक्कीच प्रगती करू शकतो. तर हरे कृष्ण, आपण इथे थांबूया. सॉरी प्रतिभा माताजी, हो मी पाहिलं पण थोडासा वेळ झाला, सॉरी त्याच्याबद्दल. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया आणि मग कुणाला काही चर्चा करायची असल्यास किंवा काही प्रश्न असल्यास तुम्ही सांगू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. शिल जय. प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्णा सर्वांना. कसं वाटलं तुम्हाला हरे आज? कृष्ण माताजी.